हाय मित्रांनो, मी प्रसाद। आज आपण कटाची आमटी बनवणार आहोत। साधी सोपी रेसिपी आहे। चला तर बघू कटाची आमटी कशी बनते ती। पहिले तर आपण वाटण बनवून घेऊ। आपण 7-8 पाकळ्या लसूण घेतलेले आहे। पहिले त्यात आपण कांदा टाकणार आहोत। आता एक कांदा घेतलेला आहे, चांगलं परतवून घेऊया। ही जी आपण काटाची कढी बनवतोय, हे जे काट आहे म्हणजे कट आहे, हा जो आपण पुरणपोळ्या बनवतो त्यामध्ये जे आपण डाळ लावलेली असते ना, त्या डाळीच्या वर जे पाणी येतं कुकरला लावल्यानंतर, त्या पाण्याची आपण कढी बनवणार आहोत। आता आपण थोडं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं अर्धवाटी, चांगलं परतून घेऊया। याला चांगला कलर आल्यानंतर आपण याला मिक्सर करून घेऊया। आता आपण याला काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये। आणि मिक्सर करू, थोडंसं पाणी घालून। आता आपण मेन कटाच्या आमटीला तयारी केलेली आहे। आता पहिले मी मोहरी टाकलेली आहे 1 टी चम्मच, त्यानंतर जिरा टाकलेला 1 टीस्पून, लसणाच्या पाका टाकलेल्या 4 ते 5, कांदा टाकलेला आहे 1/2 चिरून, चांगलं परतून घेऊ। कढीपत्त्याचे 7 ते 8 पानं टाकलेली आहेत। आता त्यात आपण ॲड करूया टोमॅटो, टोमॅटो आपण ॲड करून झालेला आहे। मसाले टाकून घेऊ आपण। हळद टाकलेली आहे 1/2 टीस्पून, लाल तिखट टाकलेलं आहे 3 टीस्पून, 1 शेवग्याची शेंग घेतलेली आहे म्हणजे ड्रमस्टिक्स, चांगलं परतून घेऊ। आता आपण याच्यामध्ये काट टाकणार आहोत। हे लास्टला बघा चणे दिसत आहेत, त्यामध्ये थोडे चणे पण आले पाहिजे त्यामध्ये काटामध्ये। 5 ते 10 मिनटं त्याला उकळवून घेऊया। थोडं पाणी ॲड करूया। कारण की 5 ते 10 मिनटं कशासाठी, तर आपल्या ह्या शेवग्याच्या शेंगा चांगल्या शिजल्या पाहिजे। आता हे आपण बघूया। अरे वा, चांगली उपी आलेली आहे। शेवग्याच्या शेंगा पण शिजल्या असतील आता। आता आपण ह्यामध्ये वाटण ॲड करतोय। 2 मोठे स्पून वाटण घेतलेलं आहे, चांगलं मिक्स करून घेऊ। त्यात आता आपण 1/2 टीस्पून मीठ घेऊया। आणि 2 कोकम घेतलेले आहेत अशा तऱ्हेने आपण। हलकासा आंबटपणा येईल त्यामुळे। अशा तऱ्हेने आपली ही कटाची आमटी रेडी झालेली आहे। आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकू। अशा तऱ्हेने ही कटाची आमटी रेडी झाली आहे। कसा झाला माझा व्हिडिओ मित्रांनो, हे मला तुम्ही मेसेज करून कळवू शकता। मँगो किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आयकॉन बेल प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत राहतील। थँक्यू।